कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू युअर न्यू ब्लॉग. सो मंडळी, आजचा ब्लॉग संध्याकाळी घराकडून चालू होता आणि जस्ट मी कुडावरून नेलं आणि माझ्या पाठीवर चढता माझा चिंकी सोबत नका लागतो थांब. तर व्हिडिओ आता चालू करते कारण आई माझी खूप चवळी हे करता मळता म्हणजेच मटकी. तर तुमका मी दाखवते 2026 मधला पहिला कडधान्य आणि जी खळी आम्ही केलो ती कडधान्यासाठीच केलो, कडधान्य मळण्यासाठी. तर आई आता आमची मटकी मळता तुमका मी दाखवते. तर चला थांब चिंकी. काय ता भरणी भरून झाली एका कोपऱ्याची मटकी मटकी ना ही असं खूप चवळी भरणी भरून झाली एका कोपऱ्याची आणि थोडी रवली सुपात. आहे बरी अशी फुका. आईने एकट्यान मळल्यान गुळा त्यासाठी टाकल्या ना, म्हणजे मटकीचा जो ह्या होतो कचरो तो आम्हाने इलेत बाजूक. पोली पोली मटकी पुढे काढून टाकता आई. सूप माझ्या जन्माच्या आधीपासूनचा असा फायबरचा जुना सूप आमचा. 21-22 वर्ष झाली आहेत सुपात नाही, म्हणजे माका 21 वर्ष झाली आहेत पुरी. अजून येत 50 वर्ष. हो मस्त सूप इला आमचं. नवीन सुपा खाय तुझी नवीन घरात ठेवले नाहीत आई. ह्याच सुपान सगळा करता नवीन सुपा घेऊन. हो असा बच्चा लुती कुत्रो माझं बाजूला. यासाठी काही बरणी भरून ठेवल्या ना 10 किलोची. जास्त हा काय 2 कुडं जातील जास्त 10 किलो प्लस. जाऊया पटपट चेंज करूया आणि आईक मदत करूया झाडू वगैरे. तर चला थोडा व्यान भेटते तुमका. चेंज वगैरे तर करून झाला म्हणजे मी तुमका आता दाखवते. गेल्या वेळेस जे तुमका मिरच्या दाखवलेले जे मेलेले म्हणजे पूर्ण मरण्याच्या स्थितीत होते ते आता तुमका मिरच्या जगले आहेत की नाही तर तुमका मी दाखवते. तर पळड्याकडे जाऊया. आणि गेल्या वेळेस मी तुमका नाचणं दाखवलेलं तो तर येऊक नव्हतं म्हणजे पोसवाक नव्हतं. आता पूर्ण आमचे सगळे कोपरे पोसावलेत मस्त नाचणं येलो असं मी तुमका दाखवते तो पण. तर जाऊया आमच्या शेतात काय बदल झाले ते तुमका दिसतले. आता आपण आता पळड्या दिलो आई दुर्वा काढतात संकष्टी आदर यासाठी आपले कांदे आहेत आणि खालच्या कोपऱ्यात मिरची आहेत तुमका दाखवते. आई मिरची जगले जेवण करतले मी. आई माका जेवणाची जबाबदारी देते संकष्टीच्या त्या साईडने येऊया कारण आता इकडे वाली पूर्ण मोठे झाले आहेत. गेल्या वेळेस वाली नव्हते त्यामुळे इकडून जाग भेटत होतं. तर पुढच्या साईडने यायचं लागतं ना. आणि कांदे असतात गावठी कांदे त्या साईडने जाऊया आपण. इकडे हे बघा पूर्ण मिरचे मरा गेलेले मस्त पालवी येऊन त्याला फुला पण इली आहेत हे बघा. आणि यासाठी मिरची लागले पण हे बघा. अरे बापरे हातातच गेली मिरची. मरा गेलेले मिरची जगली आहेत म्हणजे काही झाडं मेली पूर्णपणे आणि काही झाडं मस्त जगान पालवी इली. या ओळीत ना अजिबात रोग लागत नव्हतं म्हणजे मिरचीचा जो रोग इलेलो होतो या ओळीक लागत नव्हतं म्हणजे ही झाडं मोठी झाली आहेत फक्त आणि व्यवस्थितच. यासाठी सगळे पूर्ण ओळींका तो रोग इलेलो म्हणजे मिरची मेलेले पूर्ण झाडा. आणि त्यानंतर आता फवारणी केल्यानंतर जगली आहेत ती आता अशी आधी बघा. आणि त्याला फुलं येली आहेत मस्त हे बघा. म्हणजे फवारणीचं असर जरा खूप चांगलं पडलं. लगेच मिरची पण लागलीत ह्यांका पण मिरची लागली. ही झाडं अशी आहेत मिरच्याची हे बघा. गावठी मिरची अशी असतात. फवारणी करूच्या आधी सगळी झाडं अशी झालेली म्हणजे यापेक्षा पण पानं थोडीशी अशी कुटेली आणि झाडं मेलेली. बऱ्यापैकी झाडं मेली आहेत आमची अशी आणि बऱ्यापैकी झाडांका इलो असा चांगलं पालो हे बघा. पालवी चांगली इली आणि त्याला मिरची पण लागली फुलं इली आहेत मस्त हे बघा. बघू शकताय फुलं चांगली इली आहेत. आणि वांग्याची वगैरे रोप मिरच्यात घालतातच दरवर्षी आई. तर वांगी वगैरे व्यवस्थित आहेत ही बघा. जाऊया. तर असे असतात आमचे मिरचे जे मरता मरता जगले आहेत झाडं त्याची आणि मस्त मिरचे लागले हे बघू शकतास तुम्ही. तर व्यवस्थित आहे. तुमका मी नाचणं दाखवतो. नाचण्या गेली आहेत कणसा मस्तपैकी. तर कणसा दाखवते तुमका ही बघा. नाचण्यात बऱ्यापैकी कणसं येली आहेत सगळ्या कोपऱ्यांका हे बघा. आणि लास्ट टाइम मी बोललेलं आहे की भाजी येऊन घेऊन जावा. तर बरेच लोक बाहेरून येऊन भाजी घेऊन गेले आहेत आमची म्हणजे पुढच्या गोटूसपासून हे बघा. भाजीची ओळी पूर्ण रिकामी. खूप लोकांनी भाजी घेऊन गेले येऊन. भाजी पूर्ण रिकामी झाली घेऊन गेल्यामुळे. यासाठी गलकुलानी होते तेलकुलानी असं ताईकान ठेवलेले
मंडळी आमची शेती असल्यामुळे माझे खूप ब्लॉग्स असं शेतीवर. तर मी गेल्या वर्षी ब्लॉगिंग चालू केलेलं आहे. बऱ्याच जणांना वाटतं काही नाही, व्हिडिओ वगैरे बनवणं काय नसतं. माका म्हणजे आमच्या इकडचे जेव्हा पोरगे वगैरे भेटतात छोटे छोटे, तेव्हा काय पण बोलतात की काय नसतं व्हिडिओ वगैरे, किंवा मोठी माणसं सुद्धा व्हिडिओ करून काय भेटलेला. तर मी चॅलेंज लावते, जर तुम्ही ब्लॉगिंग करत असाल तर 2 वर्ष किंवा 1 वर्ष जरी दिलात ना ब्लॉगिंगला कंटिन्यू, तर तुमका सक्सेस आरामात भेटला. जर माणसांका पैशाची अपेक्षा असतात, तर तुमका जर व्यवस्थित जर तुम्ही टाईम देत असाल ब्लॉगिंगला, तर तुमका 1 वर्षात पण फरक दिसतो. म्हणजे बरेच लोक पैशाच्या आशेनेच काम करतात. तर जे लोक पैशाच्या आशेने काम करतात पण मेहनत पण करतात, त्यांना 1 वर्षात चांगलं रिझल्ट भेटतं ब्लॉगिंगमध्ये. सो जर कोण करत असेल तर आताच फोन घ्यावा आणि ब्लॉगिंग स्टार्ट करा. तुमका आरामात 1-2 वर्षात चांगला अनुभव भेटतो आमच्यासारखं. जर तुम्ही करत असाल तर करू शकताय, काय वाईट गोष्ट नाही. आणि पार्ट टाइम पण करू शकता. जॉब जर कोण करत असेल तर जॉब करून पण ब्लॉगिंग करू शकता. जर कोणाक अजून म्हणजे काही अपेक्षा असतील किंवा काय असतात, तर तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. नक्कीच चांगलं रिझल्ट भेटतं. पैशाच्या दृष्टीने म्हणा किंवा अजून कुठच्या दृष्टीने म्हणा, खूप चांगलं मनाच्या समाधानासाठी पण खूप मस्त ऑप्शन आहे ब्लॉगिंग करणं. तर तुम्ही नक्कीच करू शकता आणि करून बघा. तर जाऊया, आमचे एवढंच होतं शेतीत. मी तुमका जर दाखवते बोलले तर दाखवलंय. आता जाऊया संकष्टी, आता जेवणाची तयारी करूया. चला, ते तर बघून झालेत आपले. आता आपण आंबे काढूया. आपले आंबे लागले आहेत मस्तपैकी लोणच्याचे आंबे, म्हणजे गावठी आंबे असेल, गारपा नाही असेल. तर आपण आंबे वगैरे काढून घेऊया लोणच्यासाठी. आणि मस्त अशी फुला फुलली आहेत बिस्किटाची, तुमका मी दाखवते. येवा बघा, ही हारात असतात मध्ये मध्ये फुलं, एका वास मस्त येतात. गुड्डी चाईन दिलेलं ना, आता गुड्डी चाई नाही असा, पण गुड्डी चाईची एक आठवण राहिली आहे मस्त. हे बघा, पप्पाने त्याच्यावर पेळ केलं, पण पेळ फोडून वर इली आणि मस्त फुलली आहेत फुलं. संध्याकाळ झाली का मस्त वास येतं. मंडई माझी गुलाबाची झाडं आठवली मग यासाठी लावलंय ती, तुमका दाखवते. हे बघा, एक मस्त कळ इलो, एक गुलाबाक लाल कलरच्या, आणि एक पालवी पण येतं मस्त. यासाठी मस्त पालवी येता, हे बघा. आणि एक गुलाब फुलान त्याचा कलर पण गेलो, केशरी फुललेला. आता तर थोडा बेबी पिंक होता, थोडा थोडा, बाकी की ऑरेंज कलर होतो पूर्ण. आणि इथे मी ठेवलेलं आहे मासे. या झाडासाठी इथे मासे ठेवलेले, त्या झाडासाठी इथे ठेवलेलं आहे. आणि तिकडे एक झाड, 3 झाडं आणलेले पंदूरवरून मी. हे बघा, पालवी इली मस्त. आणि इथे होते, एकदम मस्त झाले आहेत. आता ते माशांमुळे झाले आहेत की माहीत नाही, पण त्यानंतर चांगलं रिझल्ट भेटलो आहे झाडांका. कळे पण इले आहेत मस्त. हे बघा, असे घेऊन या कुडावरून किंवा तुमच्या कुठच्या पण मार्केटमधून, आणि जमिनीत पुरून ठेवा आणि त्याचा खत बनवा झाडांसाठी. एकदम मस्त इफेक्ट पडता, खूप भारी.